म्हात्रे सर आपणाला सुद्धा मी स्टेजवर निमंत्रित करतोय. आदर्श शिक्षक आमचे गुरुमित्र सदानंद म्हात्रे सर भिवंडी शहर महानगरपालिका शाळा क्रमांक 45. थँक्यू. आपल्या समोर ही चिमुकली भूमी केशव पाटील शेलार एक सुंदर स्पीच देते. तिला विनंती असेल आपली स्पीच सुरू करायची. हॅलो एव्हरीबडी, माय नेम इज भूमी केशव पाटील एट पोस्ट शेलार टेल भेवंडी डिस्ट्रिक्ट ठाणे स्टेट महाराष्ट्र नॅशनॅलिटी इंडियन. माय स्कूल नेम इज शारदा पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्या मंदिर शेलार. मी तुम्हाला मुली वाचवा देश वाचवा या विषयावर दोन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी मी विनंती करते आणि माझ्या छोट्याशा वाचनाला सुरुवात करते. आज निसर्ग जनाने सुंदर कल्पनांना जन्म दिला. आकाश, सूर्य, तारे, झाड, पाणी आणि तरी बरंच काही. त्या सर्वांच सौंदर्य निसर्गाने ज्याच्यामध्ये एक वाटलं तीच मी एक मुलगी. एक स्त्री जीवनच्या घरात कधी आईच्या रूपात कधी बहिणीच्या रूपात तर कधी पत्नीच्या रूपात सतत वावरत असते. प्रेमाच्या निरंजनाने फुलवात लावत असते अशी मी प्रत्येक घराची शाळ असते. असं म्हणतात मुलगा अशाचा दिवा असतो पण त्या दिव्याची वाट फक्त मीच असते. एक मुलगी जी तुम्हाला आई बहीण पत्नी म्हणून यावी असते पण मुलगी म्हणून नको विचार करायची जाई. सावित्रीबाई रम्माई या सुद्धा एक स्त्री होत्या. काय झाले या मुले महाराष्ट्राला पहिले छत्रपती शिवाजी महाराज मिळाले. ते जिजाई मुले मुलींना शिक्षणाचा अधिकार व पुरुषांच्या खांद्याला खंडून काम करण्याचा व जगण्याचा अधिकार मिळाला तो ज्योतिबा फुले मुले. ते सावित्रीबाईंनी पूर्णतःस नेले म्हणून स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिणारे व सर्वांना समानतेचा अधिकार घेऊन जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण बोय रमायांनी साथ दिली. म्हणून मित्रांनो कल्पना करा जऱ्या स्त्रिया नसत्या तळे पुरुष घडले असते का. पण महापुरुषांच्या देशात आम्हा मुलींना जन्माला यायच्या आधीच त्यांचा बाई घेतला तो. कल्पना ठेवला प्रतिभाताई पाटील आणि अमेरिका माधुरी दीक्षित या स्त्रियांनी आपली नावे देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोणी आहेत. पण दुसरीकडे मुलगी जन्माला अरे हे पाप समजले जाते. पण चुक जन्म झाला असतात विनयभंग अत्याचार बलात्कारांना सामोरं जाणं जाऊन आमच्या नशिबीस लिहिला. जेव्हा एखाद्या मुलीच्या जीव घेतला तो तेव्हा तिच्या बरोबर आई बहीण पत्नी मैत्री सर्व नाती नष्ट होतात. आपल्या देशात दरवर्षी 1,00,000 मुली जन्माला यायच्या आधीच त्यांचा बळी घेतला होता. मित्रांनो आज आपल्या भारत देशात प्रत्येक 1,000 मुलांमागे फक्त 877 मुली आहेत. हे जे प्रमाण असत राहिलं तर काय याचा विचार करा. माझी फक्त एकच इच्छा आहे की मुलींची हत्या करू नका. मी विनंती करते मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे ड्युटी, मुलगी म्हणजे साक्षात जगदंबा सरस्वती. आई बाबा ऐकताना मलाही सुंदर जग पाहायचं आहे. फुलांचे रंग पक्ष्यांचे आवाज सर्व अनुभवायचं आहे. मला जन्माला येऊ द्या. मी तुमच्या औषाची पांती होय. मी तुमच्या दराची काठी होय. मी तुमची मुलगी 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 एवढे बोलू माझे दोन शब्द संपवते. थँक्यू. जय जय मस्त. वा वा हो हो हे तो छोटा पाकिट बडा धमाका निघला. हो बडे मिया तो बडे मिया छोटे मिया तो सुभान अल्लाह आहे. मी विशुभाऊंच्या ताई उषाताईंना विनंती करतोय आपण या चिमुरडी कलाकाराचा सन्मान करायचा आहे. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्या या कलाकारासाठी पाहिजे. एवढ्या मोठ्या स्टेजवर आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या या सर्व जनसमुदायासमोर न अडखळता प्रत्येक शब्द अतिशय स्पष्ट या चिमुरडीसाठी जबरदस्त आगरी महोत्सव 2018 सलाम. आणि सन्मानित करत आहेत आमच्या उषाताई विशुभाऊ म्हात्रे यांच्या त्या ताई आहेत. सुधीर पाटील यांनी बक्षीस सुद्धा तिला दिलेलं आहे 100 रुपये. मनोहर तिचे आई वडील सुद्धा या ठिकाणी आहेत. मुलीचा सन्मान